नमस्कार मंडळी, आरपी फूड डेस्टिनेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण एक वेगळाच प्रकार बनवणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य: कांदा बारीक चिरलेला, शिमला मिरची, ह्या आईस्क्रीमच्या ज्या स्टिक्स आहेत त्या, केलेलं चीज, गरम मसाला, प्लेन तिखट, किसलेलं चीज, मिक्स हर्ब्स आणि चिली फ्लेक्स, प्लेन तिखट, मीठ, हिरवी मिरची, उकडलेले बटाटे आणि ब्रेड क्रम्ब। तर चला मग कसं बनवायचं ते बघू। सगळ्यात आधी आपण उकडलेले बटाटे एकदम अगदी बारीक स्मॅश करून घेतले। एक मोठा आणि 3 छोटे बटाटे घेतले होते आपण। त्यामध्ये हे किसलेलं चीज टाकायचंय। शिमला मिरची एकदम बारीक चिरलेली, कांदा बारीक चिरलेला एक, गरम मसाला 1 चमचा, प्लेन तिखट 1 चमचा, थोडेसे मिक्स हर्ब्स म्हणजे तो एक प्रकारचा मसाला असतो, तो आपल्याला दुकानामध्ये मिळतो। मिक्स हर्ब्स म्हणलं की ते बॉटल देतात किंवा पाकिट देतात। चिली फ्लेक्स, तुम्हाला नुसतं जर प्लेन तिखट वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण थोडंसं चिली फ्लेक्स पण घालायचं त्याच्यात। मिरचीची बारीक केलेली पूड तुम्ही घरीही करू शकता ही। चवीनुसार मीठ आणि ब्रेड क्रम्ब। तुम्हाला ब्रेड क्रम्ब विकत जरी नाही आणला तुम्ही, तर घरामध्ये जे ब्रेड्स असतात ते गरम करायचे आणि खुसखुशीत करून मग मिक्सरला बारीक करायचं। तर ब्रेड क्रम्ब घरच्या घरीच तयार करू शकतो आपण। आता हे आपल्याला सगळं एकजीव करायचंय। आता आपण हे एकदम मिश्रण स्मॅश करून ठेवलेलं आहे आणि इथे थोडासा मैदा घेतलाय। मैद्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय आपण। आता मी इथं ही आईस्क्रीमची स्टिक घेणार आहे आणि ती स्टिक घेऊन त्यामध्ये हे जे चीज आहे ते यामध्ये आपण हे करायचंय। हे असं लावून घ्यायचंय। हे अशा आपण स्टिकला लावून घेणार आहे चीज। आता आपण हे स्टिकला लावून घेतलंय। आता आपण हे जे बटाट्याचे जे मिश्रण केलंय त्याला आपण असं गोल करून घेणार आहोत। गोल करून त्याला आपण थोडंसं असं पुरीसारखा शेप देणार आहोत। शेप दिल्याच्या नंतर आपण ह्यामध्ये हे स्टिक ठेवणार आहोत आणि स्टिक ठेवून त्याला असा थोडासा मीडियम गॅस करून एकदम ब्राऊन कलर याला अगदी चांगलं भाजून घेणार आहोत। मंडळी, मस्त असे एकदम क्रिस्पी पोटॅटो चीजी लॉलीपॉप आपले रेडी झालेले आहेत। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.